यानंतर आणखीन एक महत्त्वाची बातमी. श्रीधन पाटणकर प्रकरणामधील महत्त्वाचा दुवा नंदकिशोर चतुर्वेदी हे फरार झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. चतुर्वेदी यांनी आफ्रिकन देशांमध्ये पळ काढल्याची माहिती तपास यंत्रणांनी दिली आहे. आयकर ईडी चतुर्वेदीच्या मार्गावर आहेत आणि त्यामुळे कारवाईच्या भीतीने चतुर्वेदीने देश सोडल्याची माहिती ही सूत्रांकडून मिळते. महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण पाहत आहे. गणेश ठाकूर आमचे प्रतिनिधी आमच्या सोबत आहेत, अधिक माहिती त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. गणेश, वृषाली, या प्रकरणामधील सर्वात महत्त्वाचा दुवा म्हणजे नंदकिशोर चतुर्वेदी. नंदकिशोर यांचा शोध ईडी आणि आयटी मागील 9 महिन्यांपासून घेत आहे किंवा त्यांना इन्व्हेस्टिगेशनसाठी बोलवलं जात आहे, मात्र नंदकिशोर चतुर्वेदी हे कधीच दोन्ही एजन्सीसमोर आले नाही. त्यामुळं ज्यावेळेला आयटी आणि ईडीनं नंदकिशोर चतुर्वेदीच्या घरी जाऊन शोध घेतला, त्यांच्या कंपनीमध्ये जाऊन शोध घेतला, तर ते नव्हते, ते फरार झाले. आणि आता अशी माहिती मिळते की आफ्रिकेच्या एका देशामध्ये ते आहेत, तिथं असायलम घेण्याची तयारी त्यांना दाखवलेली आहे किंवा करतायत अशी प्रकारची माहिती आहे. म्हणून आता LOC त्यांच्याविरुद्ध जारी करण्याची तयारी ED आणि IT दर्शवलेली आहे. ED IT म्हणणं आहे की या पूर्ण प्रकरणामध्ये नंदकिशोर चतुर्वेदी हे एंट्री ऑपरेटरचं काम करायचे. श्रीधर पाटणकरच्या या प्रकरणामध्ये देखील एंट्री ऑपरेटरचं काम त्यांनी केलं आणि पुष्पक बुलियन पुष्पक ग्रुपकडून पैसे घेऊन त्यांनी श्री साईबाबा गृहनिर्मिती प्रायव्हेट लिमिटेड पाटणकर यांच्या कंपनीमध्ये 30 कोटीचं अनसिक्युअर्ड लोन दिलं. यासोबतच आता अशीही माहिती किंवा या अँगललाही ED प्रोब करतं, IT प्रोब करत आहे, कारण दोघांना त्यांच्या सोर्सेसकडनं अशी माहिती मिळाली आहे की नंदकिशोर चतुर्वेदी हा ठाकरे परिवारांचा अत्यंत जवळचा आहे. आदित्य ठाकरे यांच्यासोबत त्याचे आर्थिक व्यवहार आहेत, काही कंपनीजमध्ये डिरेक्टरही होता किंवा आदित्य ठाकरे यांची कंपनी नंतर नंदकिशोर चतुर्वेदीकडे गेली. यासोबतच BKC मधलं एक प्लॉट आहे, हे BKC चं प्लॉट नंदकिशोर चतुर्वेदी ऑपरेट करत होता. त्याने ते प्लॉट कोणासाठी घेतलं आणि असा संशय आहे की एका राजकारण्यासाठी तो प्लॉट घेतला आहे. म्हणून असे वेगवेगळे फक्त आता निलंबरी प्रोजेक्टची गोष्ट नाही आहे, तर नंदकिशोर चतुर्वेदी यानं अनेक प्रोजेक्ट्समध्ये गुंतवणूक केली होती, पैशांची जे आहेत त्याला ट्रान्सफर्स केले होते, ते कोणाचे आहेत त्याचाही शोध ED घेते. म्हणून सर्वात महत्त्वाचा व्यक्ती हा आहे आणि त्याचा शोध आता घेते, मात्र तो फरार झालाय नक्कीच. आणि त्याच्यामुळे आता तपास कुठल्या दिशेने होणार ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद गणेश दिलेली या सविस्तर माहितीसाठी. ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.